सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळ तालुक्यासह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात यंदा पावसाचं प्रमाण अपुरं राहिलंय। याचा थेट परिणाम स्थानिकांच्या भाजी उत्पादनावरती झालाय। बाजारात मुळा, लाल माठ, भेंडी, वाल आणि दोडकी या गावठी भाज्यांची आवक प्रचंड कमी आहे। पिकांना वेळेवर पाणी न मिळाल्यामुळे शेतातच भाज्यांची वाढ खुंटली आहे। पाऊस कमी झाला त्याच्यामुळे कशी अळी वगैरे लेट झाली। मे मध्ये आम्ही रुजवून काढू तरी पण पाऊस पाणी सुकून थोडी रुजवून काढली। नंतर मग आता जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही भाजी घातली, मुळा भाजी, लाल भाजी, भेंडी, दोडकी घातली, कारली घातली। पण ते आता कसं पुढे पाऊस असला तर ते भेटेल, तरी पण थोडी थोडी आम्हाला विकायला भेटते भाजी। आता कमी झालेलं आहे। दरवर्षीप्रमाणे दरवर्षी होते भाजी, पण ह्यावर्षी कमी प्रमाण आहे भाजीचा। इतर काही नाही तर हे नाचना लावतो, भात लावतो, बाकी तसं उत्पन्न काही नाही, भाजीवरती अवलंबून आहे सगळं।